तुझी एकट्याचीच नाही घेते रे बाबा मी, सगळ्यांच्या सया घेते. गावात नवीन तलाठी आलाय ना, त्यांनी निरोप पाठवलाय. एवढा मोठा जमीन जुमला, नवे व्याप दररोज निघत असतात. आता तो नवीन तलाठी आलेला, त्यांनी निरोप पाठवला की सगळ्या वारसांच्या सह्या हव्या, जमिनीची कागदपत्र हवी, त्याची माहिती हवी, पाठवलं पाहिजे आपल्याला. काही नाही गाची, यादी कधी लागली नाही माझी सही म्हणून म्हणलं. अरे सोन्या, माझ्यासाठी तू लहानच आहेस लेकरा. तलाठ्यासाठी तू मोठ्याच झालायस की आता. सही पाहिजेच बाबा तुझी, म्हणून सही घ्यायला लागली. ए व आजी, अगं मी त्याच साईडला चाललोय, मग ही फाईल मीच देतो तलाठ्याला. तू कशाला नेऊन देतो? अभयला पाठवून की तलाठ्याकडे? तू जाऊच नकोस त्या बाजूला. मी माझं काम चोख पार पाडलंय. तुम्हाला म्हटलं होतं ना, राधाला गुंडाळून सहज तिच्या सया घे. वा नीला वा. पण इलासच्या सया? वा जीवा, आता ना हा आनंद सेलिब्रेटच करू गोया. मिठाई आणतो का तुला आवडणारी कुल्फी आणू? नाही नको, नंतर करू सेलिब्रेट आपण. आता नुसते कागदावर सह्या झाल्या, काडी मोड व्हायचंय अजून. म्हणजे अभय वकिलांशी बोललाय. आजी त्या माझ्याकडे राहिला, बघ चुटकी सरशी त्यांचा डिवोर्स करवता. नाही या दोघींनी माझं काम आता सोप्पा केलंय. नीला तर परखीचा, या म्हातारीची अर्धी लाकडं तर मसणात गेल्यात. शिका की त्या खावी प्रॉपर्टी. दोघींचा काटा काढून सगळा मी एकटाच हडप करणार. नाय आता हवं तेवढं खुश होऊन गे नीला. तू एकदा हे सगळं माझ्या ताब्यात आलं, अलगद बाजूला करेन चहातल्या माशीसारखी. काय झालं? तुम्ही असे गप्प का आहात? राधा इतकी मूर्खासारखं कसं काय वागू शकते? आश्चर्य वाटलं मला. एकदा का विलासची बायको झाले की मग लवकरात लवकर तुम्हा दोघांनाही हकलून लावणार आहे मी. कसला विचार करते सगळं? नाही काही नाही, विलास आणि तुझं लग्न लवकरात लवकर लावायचं. काय
काय ठरलं तुमचं? म्हणजे विलासच्या आणि नीलाच्या लग्नाला तुमचा होकार आहे? म्हणजे नाही, म्हणजे स्पष्टपणे सांगा, त्याप्रमाणे विलास आणि नीलाच्या लग्नाची तारीख पक्की करता येईल. हो, हे लग्न करायला आमची तरी काहीच हरकत नाहीये. कौस्तु, तू हे मनापासून बोलतोयस ना? हो भैयाजी, हो तुमच्या नातवाच्या स्थळात नाकारण्यासारखं आहे काय? हो ना, सगळं उत्तमच आहे आणि तुमच्याशी सोयरीक जुळते याचा आनंदच आहे आम्हाला. पण काय आता? एक अडचण आहे. कसली अडचण? काका, अरे विलासची स्मृती परत येण्यासाठी आता जे काही करायचंय ते मलाच करावं लागणार आहे. अरे पण म्हणून तू त्यासाठी तुझ्याच नवऱ्याचं लग्न मांडणार आहेस का? हे बघ, मी विलासरावांसाठी काहीही करू शकतो, काही करू शकतो, पण म्हणून तू विलासरावांचं आणि नीलाचं लग्न लावायला निघालीस ना, मी त्याच्यात नाही नाही नाही, मला शक्य नाही, विषय संपला बस. काका अरे, हे बघ, मला कळतंय तुला माझी खूप काळजी वाटते, पण आपल्याला आपल्या मनावर दगड ठेवून हे करावंच लागेल. अरे तू परवानगी दे काका. अरे पण आपल्याकडे दुसरा ऑप्शन नाहीये. काय आयुष्य आहे? गेल्या जन्मी काय पाप केली होती म्हणून सगळे भोग तुझ्या वाट्याला यावे. ही बहीण ना तुझी वैर्यासारखी बघते, वैर्यापेक्षा वाईट. काका प्लीज शांत हो. हे बघ, नीला सुद्धा बदलेल. विलास बरा झाला ना की आपण नीलाची समजूत काढू. ती नक्की बदलेल. अरे तिला आपण सांगू तूही तुझ्या नवीन आयुष्याला सुरुवात कर. या सगळ्या जर तरच्या गोष्टी झाल्या राधा, मला कळत नाहीत गोष्टी. उद्या परवा तेरवा कधीतरी एक दिवस बरा येईल म्हणून आजचं आयुष्य असंच रखडत राहायचं रखडत राहायचं. शी माणूस आहे ग, माणूस काहीतरी मर्यादा आहेत. काका तुला आठवतंय बाबा नेहमी काय म्हणतो? अडचणींमधूनच तर खऱ्या आयुष्याची किंमत कळते ना रे. आणि तुला खरं सांगू, विलास माझ्या सोबत असला ना की काट्यांचे सुद्धा फुलं होतात. अरे आणि हे बघ, त्यासाठी विलास बरा व्हायला पाहिजे आणि विलासची स्मृती परत येण्यासाठी आपल्याला हे करावं लागेल, त्यासाठी प्लीज तू माझी साथ दे प्लीज. पण राधाच्या लग्नाचा आमच्या लग्नाशी काय संबंध आहे? कसा संबंध नाही विलासराव, काळ बदलला तरी परंपरा त्याच राहतात, नाती सुद्धा तीच राहतात. म्हणजे तुम्ही रागवू नका भैयाजी, पण तुम्हीच म्हणता ना आपण आपल्या परंपरा जपल्या पाहिजे. मग मला सांगा,
तुमच्या दोन थोरल्या नातवंडांची लग्न बाकी ठेवून तुम्ही विलासरावांचं लग्न लावून दिलं असतं का? तसंच आहे. और राधा आमच्या घरातली मोठी मुलगी आहे. तिला बिन लग्नाचं ठेवून नीलाचं लग्न लावायचं हे काही योग्य वाटत नाही आम्हाला. अहो पण हिचं लग्न ठरलंय ना. ठरलं होतं पण त्या मुलाशी काही कारणामुळे लग्न करणं शक्य झालं नाही. माफ करा कौस्तुभ काका, पण हिच्यासारख्या आगाऊ स्वभावाच्या मुलीचं लग्न जुळणं कठीणच आहे नाही का? विलास, विलासराव, स्पष्ट वक्ती असली तरी लाखात आहे का आमची राधा? आणि आम्ही आहोत ना तिच्या सोबत. तिचं लग्न पुन्हा नक्की जमेल. तुमच्या लाखात एक असलेल्या या मुलीसाठी काही स्थळ बघायचं असेल तर सांगा, करू आम्ही मदत. छे छे, तुम्हाला कशाला त्रास उघत? अगं आई, ते म्हणतायत तर घे मदत. नाही, म्हापसेकरांच्या चार ओळखी जास्त आहेत. भैयाजी, आम्ही आमच्या परीने 100% प्रयत्न करतो आहोत आणि आमची आशा नाही तर खात्री आहे की हे सगळं व्यवस्थित निस्तरलं जाईल. निघू आम्ही. नमस्कार. ए चश्मिश मांजर, हे सगळं मुद्दाम चाललंय ना तुझं? माहिती आहे मला, पण तुला काय वाटलं? तू असले फालतू प्रयत्न करून मला आणि नीलाला एक होण्यापासून रोखशील? तिची बहीण आहेस ना म्हणून सहन करतोय तुला. नाही तुझं लग्न लावून दिलं ना तर नावाचा विलास म्हापसेकर नाही मी. हो म्हापसेकर, मी पण माझ्या बहिणीसाठीच राहते इथे. नाही तर मला काही हौस नाहीये तुमचे ऍटिट्यूड सहन करण्याची. अरे तोरा मिरवतेस ना तू, पण तो तोरा कसा उतरवायचा ना याचा मार्ग आहे माझ्याकडे. आहे ना मार्ग? मग जा तुझ्या मार्गाने, कर काय करायचंय ते. कळेल,
मी काय करू शकतो ना ते कळेल लवकरच. हे बघा, तुमच्याकडे मुलांची जेवढी काही स्थळ आहेत ना ती सगळी घेऊन ये. अहो मग चार माणसं कामाला लावा, नवीन स्थळं शोधा, पण मला रोज किमान 100 मुलांचे डिटेल्स हवेत. चला, हो जरा अर्जंट आहे, मी बोलतो परत तुमच्याशी. विलास, तू एवढे प्रयत्न करतोयस खरं, पण त्याचा काही उपयोग होणार आहे का? म्हणजे? म्हणजे तू राधासाठी एकापेक्षा एक स्थळ आणशील, पण तिने होकार तर द्यायला हवा. हे बघ, मी राधाला चांगलीच ओळखून आहे. तिने एक गोष्ट ठरवली ना की मग ती मागे हटत नाही. आणि आपल्या लग्नात विघ्न आणण्यासाठी ती काहीही करू शकते. स्वतःही लग्न करणार नाही आणि आपलंही लग्न होऊ देणार नाही. नीला, ती लग्नाला कशी उभी राहत नाही ना ते मी बघतो. तू उगी चिडचिड करू नकोस विलास. त्यापेक्षा तू राधासाठी एकापेक्षा एक उत्तम अशी स्थळं घेऊन ये, जे तिच्या घरच्यांना आणि तिला नाही म्हणताच येणार नाही. तेच करणार मी आजी. बिचारा, स्वतःच्याच बायकोचं लग्न लावून देण्यासाठी किती व्याकुळ झालाय बघा. झालं असून त्याच्यावर अभयला फोन करशील? हो, कळवलंय मी त्याला की विलास राधासाठी स्थळ बघतोय म्हणून. मग हार्ट अटॅक यायचा बाकी होता. अभद्र बोलू नकोस, आपलं काम व्हायला हवंय ना. ते तर व्हायलाच हवं, लवकरात लवकर व्हायला हवं, आणि आपल्याला हवं तसं. नाहीतर तुझं आणि विलासचं लग्न ह्या परिस्थितीमुळे काही ना काही कारणाने लांबणीवरच पडत चाललंय. राधा, लग्न लांबणीवर टाकण्याचा अगदी योग्य मार्ग सुचवलास तू, पण या सगळ्या प्रकारामुळे तुझ्या काका काकूंना किती वाईट वाटलं असेल. हाय, खरंच तुझ्या काकांचं चेहरो इतकं पडलं होतं माहितीये. हो ना, वैष्णवी वहिनी अगदी कानकोंड्या झाल्या होत्या. पण राधा, तुझ्या लग्नाचं कारण पुढे करायचं तुला सुचलंय का अर्थी बरंच झालं ग. हो वहिनी, काका तर आधी तयारच नव्हता आणि आता दुसरा काहीच मार्ग नाहीये म्हटल्यावर तो तयार झाला. साखरपुणा आणि लग्न काही करून पुढे ढकलायला हवं ना. ता खरा गो बाय, पण हो काय कायमचा उपाय नाही असा. आजचा मरण उद्यावर ढकलल्याने इतकाच काय. था बरोबर आहे सुलेखा म्हणते ते. अशा खोट्या सबबी सांगून आपण लग्न किती दिवस लांबणीवर ढकलणार. त्यातून ती नीला तर लग्न आणली, ती काही आता गप्प बसायची नाही. विलास भाऊजी आणि नीलाचं लग्न कायमस्वरूपी टाळण्याचा काहीच मार्ग नाहीये का राधा? आहे ना वहिनी, एक मार्ग आहे, ते म्हणजे विलासची स्मृती परत येणं. आणि त्यासाठी प्रयत्न करण्याऐवजी हे तिघ अडथळे आणतायत. राधा, तू एकदा डॉक्टरांशी बोलून बघ ना. हाय, असंच सकाळी फोन केला होता वहिनी. ते म्हणाले की जर तुम्ही फोर्सफुली प्रयत्न केले ना तर त्याची रिॲक्शन रिव्हर्स होऊ शकते. अगो बाय, बघू काही मार्ग निघतोय का ते. आता तरी लग्न लांबणीवर टाकणं हाच एक उपाय. आता हरायचं नाही आणि थांबायचंही नाही.